आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी जो अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता तो आजचा होता आणि खऱ्या अर्थानं जे चित्र आहे ते स्पष्ट झालेलं आहे। कुठल्या मतदारसंघातून किती अर्ज आले, काय आले, सगळी आकडेवारी आपण पाहणार आहोत। सर्वप्रथम बघितलं तर सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषदच्या ज्या 9 जागा आहेत त्या 9 जागांसाठी जवळपास 60 उमेदवारांनी आपले अर्ज जे आहेत ते दाखल केलेले आहेत आणि पंचायत समितीच्या ज्या 18 जागा आहेत त्याच्यासाठी जवळपास 101 अर्ज आज दाखल झालेले आहेत। जवळपास 161 अर्ज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी या तहसीलदार ऑफिसमध्ये या ठिकाणी सादर करण्यात आलेले आहेत। ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत। निवडणूक निर्णय अधिकारी, प्रांताधिकारी समीरजी कार्य असतील, त्याचबरोबर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार श्रीधर पाटील असतील किंवा गटविकास अधिकारी वासुदेव नाईक यांच्या उपस्थितीत हे जे अर्ज आहेत उमेदवारांनी ते त्या ठिकाणी सादर केलेले आहेत। आज जरी काही जणांचे पक्ष जरी त्यांच्याकडनं सांगितले गेले नसले किंवा त्याबद्दलची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून दिली गेली नसली तरी दावा आहेत किंवा काही उमेदवार हे आपल्या परिचयाचे असल्यामुळे त्यांचे पक्ष आपल्या लक्षातच येणार आहेत। बऱ्यापैकी पाहिलं तर काही मतदारसंघात बंडखोरीचा फटका सुद्धा पाहायला मिळाला। महायुती झाल्यामुळे हा फटका दिसतोय किंवा नाराजीचा जो काही सूर दिसतो किंवा नाराज जे दिसतात त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे बंडखोरी निर्माण झालेली आहे। त्यातल्या त्यात महाविकास आघाडी फार कमी प्रमाणात या ठिकाणी दिसते। उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सुद्धा या रणांगणात एकंदरीतच आपण जिल्हा परिषद निहाय ही सगळी आकडेवारी बघणार आहोत। सर्वप्रथम आपण आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर तिथनं 5 उमेदवारी अर्ज जिल्हा परिषदसाठी आले। त्यामध्ये सुप्रिया गावडे, सेजल नार्वेकर आणि शोभा गावडे असे 5 जणांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले। त्यामध्ये आंबोली हा सगळ्यात पहिलाच मतदारसंघ असा आहे की जिकडे महायुतीमध्ये एबी फॉर्म युद्ध पाहायला मिळालं। भाजपकडनं सुद्धा एबी फॉर्म जोडला, शिवसेनेकडनं पण एबी फॉर्म जोडला। भाजप खऱ्या अर्थानं ही जागा शिवसेनेला सोडल्या गेल्याचं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांनी म्हटलं होतं। मात्र भाजपकडनं एबी फॉर्म जोडल्यामुळे आता तिथे मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे। सुप्रिया गावडे आणि शोभा गावडे यांच्यामध्ये ही फाईट होताना पाहायला मिळणार आहे। पंचायत समितीचा जर तिथला विचार करता जवळपास 12 जणांनी अर्ज दाखल केले। त्यामध्ये अच्युत गावडे, मायकल डिसोजा, बबन गावडे, रुपेश गावडे, शशिकांत गावडे, रणजित गावडे, रुपेश गावडे, अच्युत गावडे, सदाशिव नार्वेकर अशा 12 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत। अर्ज मागे घेण्याच्या नंतर प्रत्यक्षात किती उमेदवार या ठिकाणी राहतात हे बघावं लागेल। त्याच मतदारसंघातली जी पंचायत समितीची दुसरा जो गट आहे तो विलवडे आहे आणि विलवडे पंचायत समितीमधनं 4 अर्ज आलेले आहेत। त्यामध्ये प्रशांत सुकी, संदीप सुकी, दीनानाथ कशाळकर, दशरथ कोकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले। संदीप सुकी हे काँग्रेसकडनं तिथे उमेदवार आहेत। असं चित्र हे झालं आंबोली मतदारसंघाचं। माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार केला तर माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 5 उमेदवारी अर्ज आले। त्यामध्ये सुप्रिया मडगावकर, सुमन सांगेलकर, श्रद्धा सांगेलकर, स्नेहल कदम, शिवानी नाईक अशा सगळ्यांनी हे उमेदवारी अर्ज दाखल केलेत। सुप्रिया रवींद्र मडगावकर यांचा अर्ज माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातनं दाखल झालेला आहे। भाजपकडनं त्यांनी हा अर्ज दाखल केला असेल कारण रवींद्र मडगावकर हे भाजपचे त्या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत। माडखोल पंचायत समितीचा विचार केला तर 4 अर्ज या ठिकाणी आले। त्यामध्ये अनिता राहुल, सुनयना कासार, अवनी राहुल, सुजल रेमुळकर यांनी माडखोल पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेत। कोलंबिससाठी एकूण जवळपास 7 उमेदवारी अर्ज आलेले आहेत आणि त्यामध्ये चंद्रकांत राणे, प्रशांत देसाई, पंढरी राहुल, रमाकांत राहुल, प्रसाद गावडे, राजन राणे, प्रथमेश सावंत यांनी आपले उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल केलेले आहेत। कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा एक महत्वाचा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे। इथनं मंगेश टावणेकर जे माजी सभापती होते त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला। त्याचबरोबर दत्ताराम गावडे, मायकल डिसोजांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय। ते विद्यमान जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी होते आणि जिल्हा बँकेचे संचालक भाजपचे नेते महेश सारंग यांनी सुद्धा भाजपकडनं या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे। त्याचबरोबर नामदेव नाईक, नितीन गावडे, प्रमोद सावंत, आमुणेकर, सुशील यांनी या ठिकाणी अर्ज दाखल केले। जवळपास 9 जणांनी जिल्हा परिषदसाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले। कोलगाव पंचायत समितीचा जर विचार करता गौरी धुरी, अश्विनी पोकळे, प्रणाली टिळवे, संध्या हळदणकर असे 5 जणांचे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत। कारिवडेचा विचार करता विद्यमान तिथल्या सदस्य असणाऱ्या प्राजक्ता केळुसकर, रिया परब, समिता सावंत, आरती गावडे, निकिता परब
यांनी कारविडेतनं अर्ज दाखल केलेले आहेत. 5 जणांचे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विक्रांत सावंत यांनी भाजपकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या विरोधात चंद्रकांत कुबल, गुणाजी गावडे, दिनेश सावंत, भगवान गावडे हे उमेदवार आहे. यामधले चंद्रकांत कुबल हे जे आहेत ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. त्यामुळे महायुतीत बंडखोरी कुठेतरी दिसते किंवा शिवसेनेत न डावलल्यामुळे भाजपला ही जागा सुटल्यामुळे शिवसेनेतला अपक्ष अर्ज आलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे जे पदाधिकारी आहेत गुणाजी गावडे यांनी सुद्धा इथे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं म्हटलं जाते. कारण दिनेश सावंत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत तिथे उमेदवार असल्याचं समजतं. याबाबतची अधिकृत माहिती आपल्याला उद्यापर्यंत प्राप्त होणार आहे. पण असं चित्र माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा इथनं विकास सावंत यांचे, स्वर्गीय विकास सावंत यांचे सुपुत्र आणि भाईसाहेब सावंत यांचे नातू विक्रांत सावंत हे भाजपकडनं आपलं नशीब आजमावत आहेत. माझगाव पंचायत समितीचा जर विचार करता 9 उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामध्ये संजय कांसे, मंगेश राठोड, जितेंद्र गावकर, रुपेश बिरजे, विष्णू सावंत, रुपेश नाटेकर, भगवान गावडे, भरत गावकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. सराठ्या पंचायत समितीचा जर विचार केला तर या ठिकाणी 5 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. समीक्षा गावकर, उत्कर्षा गावकर, तन्वी परब, शिल्पा म्हापसेकर, त्यानंतर आशिकांत बोंद्रे यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल केलेले आहेत. त्यानंतर जर बघितलं तर इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार केला तर इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातून तब्बल 9 उमेदवारी अर्ज जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले पाहायला मिळतात. त्यामध्ये झेवियर फर्नांडिस, नितीन राऊळ, चंद्रकांत कोठावळे, स्वागत नाटेकर, साई प्रसाद राणे, मानसी धुरी, फिलिप रॉड्रिक्स, मानसी धुरी अशा 9 जणांचे जे उमेदवारी अर्ज आहेत ते इन्सुलीमधनं दाखल झाले. यामधले झेवियर फर्नांडिस आहेत ते शिवसेनेचे या ठिकाणावरनं उमेदवार आहेत. तर स्वागत नाटेकर हे भाजपचे मंडळ अध्यक्ष होते आणि कालच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत थेट अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं पाहायला मिळतं. मानसी धुरी या ठिकाणी पंचायत समितीच्या सदस्य होत्या, माजी सभापती त्या होत्या आणि त्यांचाही अर्ज या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतं. पंचायत समिती इन्सुलीमधनं 7 उमेदवारी अर्ज आले. त्यामध्ये रामचंद्र चराटकर, शिवा गावडे, योगेश केणी, सदाशिव राणे, फिलिप रॉड्रिक्स, विठ्ठल पालव अशा 7 जणांचे उमेदवारी अर्ज आले. तर शिर्लेमधनं केवळ 2 अर्ज आले. जगन्नाथ धुरी आणि महेश धुरी अशी थेट लढत या ठिकाणी होताना पाहायला मिळणार आहे. कळवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार करता हा सर्वात महत्वाचा आणि आजच्या दिवसातला सगळ्यात चर्चेत राहिलेला हा मतदारसंघ आहे. कारण या ठिकाणी स्थानिक उमेदवाराला डावलल्यामुळे अनेक जणांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं बोललं गेलं आणि जवळपास 11 जणांनी या ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामध्ये उदय सावंत, संदीप गावडे, शंकर सावंत, प्रमोद गावडे, गंगाराम पै, केशव परब, रुपेश राऊळ, निळकंठ गावडे, संदीप आमचेकर आणि विनोद साजरेकर अशी जी नावं जी आहेत ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये संदीप एकनाथ गावडे जे आहेत ते भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांना या ठिकाणावरून उमेदवारी दिली गेली आहे. खरं तर संदीप गावडे हे आंबोली मतदारसंघातनं इच्छुक होते, मात्र आरक्षण पडल्यामुळे त्यांनी आपलं नशीब कळवडे मतदारसंघातनं ते आता आजमावत आहेत. मात्र या उमेदवारामुळे किंवा उमेदवार आयात केला असं म्हणत जे स्थानिक आहेत ते तिथे नाराज झालेले आहेत आणि निरवडेचे माजी सरपंच असणारे प्रमोद गावडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ते भाजपचे पदाधिकारी आहेत. नारायण राणे यांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. त्याचबरोबर अमय उर्फ गंगाराम पै जे आहेत त्यांनी पण या ठिकाणावरनं अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपचे ते कार्यकर्ते या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पक्षाचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी या ठिकाणावरनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे असे जवळपास 11 जण या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि स्थानिक उमेदवार डावलल्यामुळं कुठेतरी हा मतदारसंघ खूप चर्चेचा झाल्याचं पाहायला मिळतं. कळवडे मतदारसंघात पंचायत समितीचा विचार करता 6 जणांनी त्या ठिकाणावरून उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्चना जाधव, सुस्मिता जाधव, प्रज्ञा जाधव, काजल जाधव, श्वेता जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यापैकी एक जो आहे तो पंचायत समितीचा सभापती बनणार आहे. कारण महिला आरक्षण पडलेलं आहे की या मतदारसंघात राखीव असल्यामुळे यात जो विजयी होईल तो पंचायत समिती सभापती म्हणून आपल्याला बसण्याचा पाहायला मिळणार आहे. मळगाव पंचायत समितीचा विचार करता 5 जणांनी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केले. पांडुरंग राऊळ, गौरव मुळीक, राजेंद्र परब, समीर निंबळेकर, विक्रम पांगम अशा 5 जणांचे उमेदवारी अर्ज त्या ठिकाणावरून दाखल झाले. बांदा जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार करता सर्वाधिक कमी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणीवरून दाखल झालेत. कारण खरं तर बांदा जिल्हा परिषद बिनविरोध होती की काय असं चित्र त्या ठिकाणी होतं. भाजपकडनं प्रमोद कामत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माजी सभापती प्रमोद कामत राहिलेले आहेत. त्यांच्या विरोधात सुशांत पांगम यांनी अर्ज दाखल केलेला आहे. शिवसेनेचे ते उमेदवार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडनं त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं म्हटलं जातं. अपक्षही उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी ते इच्छुक होते असंही होतं. त्यामुळे त्याबद्दल हा नेमका अर्ज त्यांनी पूर्ण दाखल केला त्याबद्दल अधिकृत माहिती आपल्याला उद्यापर्यंत मिळेल. मात्र
या ठिकाणी थेट लढत प्रमोद कामत आणि सुशांत पांगम यांच्यात होणार आहे. दोनच उमेदवार असणारा केवळ हा एकमेव मतदारसंघ सावंतवाडी तालुक्यात पाहायला मिळतो, जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. बांधा पंचायत समितीचा विचार करता या ठिकाणी रुपाली शिरसाट आणि सौ नाईक यांनी उमेदवारी अर्ज, लतिका नाईक यांनी अर्ज दाखल केल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. तांबोळीचा विचार करता इथनं 5 उमेदवारी अर्ज दाखल झालेत. प्रियांका देसाई, जान्हवी सावंत, अर्चना पांगम, मिताली सावंत, गायत्री सावंत यांनी या ठिकाणावरनं अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. बांद्यामध्ये पाहिलं तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी नवरा बायको रिंगणात असल्याचं पाहायला मिळतं. सुशांत पांगम हे जिल्हा परिषदसाठी, तर अर्चना पांगम ज्या आहेत त्या पंचायत समिती तांबोळी मतदारसंघातनं आपलं नशीब आजमवताना पाहायला मिळतात. आरोंदा जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार करता 5 जणांनी या ठिकाणावरनं उमेदवारी अर्ज दाखल केले. सुदम कौठणकर, शर्वणी गावकर, ज्या विद्यमान तिथल्या सदस्य होत्या, सिद्धेश नाईक, अमेय आरोंदेकर अशा 5 जणांचे उमेदवारी अर्ज झालेत. अमेय आरोंदेकर यांनी अपक्ष आणि पक्षाकडनं असे दोन्ही अर्ज दाखल केल्याचं समजतं. मात्र एबी फॉर्म कोणाला दिला गेला हे पाहणं. सुदम कौठणकर हे शिवसेनेचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत. शिवसेनेला ही जागा सुटल्यामुळे त्यांना एबी फॉर्म या ठिकाणी वरून देण्यात आला आहे. आणि ज्या विद्यमान सदस्य होत्या भाजपमध्ये ज्या आहेत त्या शर्वणी गावकर यांनी, शेखर गावकर यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी बंडखोरी या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळतं. पंचायत समिती औरंगा मतदारसंघाचा जर विचार केला तर स्नेहल नेमळेकर, सुवर्णा निरवडेकर, त्यानंतर नेहा कांबळी, उमा बुडे अशा 5 जणांचे अर्ज औरंगा पंचायत समितीसाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सातारड्याचा विचार करता शेखर मांजरेकर, प्रवीण परब, उदय पारिपत्ते, उल्हास परब अशा 4 जणांचे उमेदवारी अर्ज जे आहेत ते सातारड्यामधनं दाखल झालेला आहेत. मयवाड जिल्हा परिषद मतदारसंघातनं 9 उमेदवारी अर्ज जिल्हा परिषदेसाठी दाखल झालेत. प्रियांका नारोजी, अपर्णा सातोस्कर, तेजल मुळीक, अपर्णा सातोस्कर, सचला केरकर, सानिका शेवडे असे 9 उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल झालेले आहेत. मयवाडमधनं पंचायत समितीसाठी मनीषा गोवेकर उर्फ मनीषा राहू यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. धनश्री हेमंत मराठे यांनी 2 उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेत. जे उपसरपंच आहेत मयवाडचे हेमंत मराठे यांच्या पत्नींनी या ठिकाणी वरनं हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भाजपकडनं त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सांगितलं गेल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळते. त्याचबरोबर नागेल इथलं जर बघितलं तर साधारण 11 उमेदवारी अर्ज दाखल केले. शेवटचा हा पंचायत समिती मतदारसंघ आहे. त्यामध्ये मोहन पालेकर, रमेश निरगुड, अक्षय पार्सेकर, प्रसाद गावडे, रावजी परब, शरद धाऊस्कर, अष्टविनायक धाऊस्कर आणि पीटर फर्नांडिस अशा 11 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. एकंदरीतच बघितलं तर जिल्हा परिषदेच्या 9 जागांसाठी 60 आणि 18 पंचायत समितीच्या जागांसाठी 101 जणांनी आपले उमेदवारी अर्ज जे आहेत ते या ठिकाणी दाखल केलेले पाहायला मिळतात. आज मोठा ड्रामा सावंतवाडीत पाहायला मिळाला. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी महायुतीची घोषणा केल्यानंतर सावंतवाडीत प्रकर्षानं जी गोष्ट जाणवून आली ती म्हणजे आंबोलीमध्ये झालेली दोन्ही पक्षाकडनं एबी फॉर्म दिल्यामुळे झालेली रस्सीकच असेल. जी आंबोली थंडगार आंबोली आहे, एक हिल स्टेशन आहे, तिथलं राजकारण आज कुठेतरी आपल्याला गरम होताना पाहायला मिळालं आणि त्याला निमित्त ठरलं ते एबी फॉर्मचं हे युद्ध आंबोलीत खूप महत्वाचं ठरलं. त्या खालोखाल कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आपण पाहतो तर तिथनं महेश सारंग जे जिल्हा बँकेचे संचालक आहेत त्यांनी उमेदवारी अर्ज भाजपकडनं दाखल केलेला आहे. आणि नुकतेच जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेतनं भाजपमध्ये गेले त्या मायकल डिसोजांना मात्र अपक्ष उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करावा लागला. इतरही आपण काही मतदारसंघांचा आढावा घेतला. त्यात तळोडे मतदारसंघ हा खूप गाजणारा मतदारसंघ सध्या ठरतोय, कारण इथे आयात वर्सेस स्थानिक अशा पद्धतीचा वाद उठावून आलेला पाहायला मिळतो. एकंदरीतच आजपासून खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद पंचायत समितींच्या या निवडणुकांना सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. उद्या छाननी होणार आहे. अर्ज मागे घेण्याच्या दिवशी यातले किती बंडोबा थंड होत आहेत, किती बंडोबांना थंड करण्यात नेत्यांना यश येत आहे, नेत्यांचा कस या निमित्ताने लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात प्रत्यक्ष किती उमेदवार ह्या मतदारसंघातनं निवडणुकीच्या रिंगणात आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. जर्नलिस्ट साहिलचं विनायक कोकण साधला सावंतवाडी.